नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल। बुलेटिन मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे कर्जदारांसाठीची। रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या 3 दिवसीय चलनविषयक धोरण समितीची बैठक आज संपते। या बैठकीनंतर आरबीआय गव्हर्नर शक्तिकांत दास बैठकीमध्ये घेतलेल्या निर्णयांची घोषणा करतील। दरम्यान आरबीआयची चलनविषयक धोरण समिती रेपो रेटमध्ये 50 बेसिस पॉइंट्स म्हणजेच 0.5% वाढ करण्याचा निर्णय घेऊ शकते। रेपो रेट 5.40%वरून 5.90% केला जाऊ शकतो। असं झाल्यास सर्वसामान्यांना महागाईचा फटका बसू शकतो। रेपो रेट वाढल्यावर गृहकर्जापासून ते कार कर्ज, शैक्षणिक कर्ज आणि व्यावसायिक कर्ज महाग होईल। ज्यांचे आधीपासून रेपो रेट आधारित गृहकर्ज चालू आहे त्यांचा ईएमआय महाग होईल। अलीकडे अमेरिका आणि ब्रिटनमधील सेंट्रल बँकेनं कर्ज महाग केलेले आहेत आणि त्यानंतर आता आरबीआय देखील व्याजदर वाढवू शकते। आणि आता मुंबईकरांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे। मुंबईकरांचा प्रवास पुन्हा एकदा महाग होणार आहे। येत्या 1 ऑक्टोबरपासून रिक्षा आणि टॅक्सीच्या भाड्यात वाढ होणार आहे। काळी पिवळी रिक्षा आणि टॅक्सीसह आता कूल कॅबचा देखील प्रवास महागणार आहे। रिक्षाच्या भाड्यात 2 रुपये, टॅक्सीच्या भाड्यात 3 रुपये तर कूल कॅबच्या दरात 7 रुपयांनी वाढ होणार आहे। वाढ करण्यावर मुंबई महानगर क्षेत्र परिवहन प्राधिकरणानं शिक्कामोर्तब केलाय। सध्या महागाई वाढली असून वाढत्या महागाई आता रिक्षा टॅक्सीची भाडेवाढ झाल्यानं सर्वसामान्यांच्या खिशाला मात्र कात्री लागणार आहे। 1 ऑक्टोबरपासून होणाऱ्या दरवाढीवर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून नजर टाकूया। भाडे दरात वाढ केल्यानं रिक्षाचं सध्याचं 1.5 किलोमीटर या पहिल्या टप्प्याचं किमान भाडं 21 रुपयांऐवजी 23 रुपये इतकं होईल तर टॅक्सीचं भाडं 25 रुपयांऐवजी 28 रुपये इतके होतील। कूल कॅबचं देखील भाडेदर महागलं असून 1.5 किलोमीटरसाठी किमान भाडं 33 रुपयांऐवजी आता 40 रुपये होणार आहे। वळूयात पुढच्या बातमीकडे। केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी 4 चाकींमध्ये 6 एअरबॅगची सक्ती करण्यात येणार असल्याची माहिती दिली होती आणि हा निर्णय पुढच्या वर्षी अर्थात 1 ऑक्टोबर 2023 पासून निर्णय लागू होणार आहे। केंद्रीय परिवहन मंत्रालयानं हा निर्णय घेतलेला आहे। दुसरीकडे देशातील महानगरांमध्ये वाहतूक कोंडीची समस्या दिवसेंदिवस वाढत असल्यानं यावर तोडगा म्हणून देखील आता हवेत उडणाऱ्या स्कायबसकडे पाहिलं जातं। भारतात स्कायबस कधी येणार याबाबत सर्वांनाच उत्सुकता आहे आणि यावर केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे। ज्या शहरात रस्ते मोठे करता येत नाहीत तसंच जमीन अधिग्रहणाबाबत समस्या निर्माण होतात अशा शहरांमध्ये स्कायबसचा पर्याय उपयुक्त आहे असं नितीन गडकरी म्हटलेत। दरम्यान एअरबस संदर्भात गडकरी काय म्हटलेत पाहूया। एलएनजी का ट्रक लॉन्च किया पुणे में, तो एक ट्रक एक बार 1400 किलोमीटर चलता है और 100 रुपए के डीजल के बजाय 50 रुपए का डीजल लगता है तो कॉस्ट कम होगी। अभी इलेक्ट्रिक ट्रक आ रहा है, इलेक्ट्रिक बस आ रही है। अभी बेंगलोर में मैं गया था तो मैं हवा में उड़ने वाली डबल डेकर बस शुरू करना सोच रहा हूँ कि हवा में लोग उड़ते जाएंगे। तो ये नथिंग इज इम्पॉसिबल। तो ये क्या है, ये प्रगति और विकास हर क्षेत्र, एग्रीकल्चर, रूरल, ट्राइबल, टूरिज्म, हम सब क्षेत्रों को अच्छा करें। पश्चिम रेल्वेनं मुंबईकरांचा लोकल प्रवास गर्दीमुक्त व्हावा म्हणून मुंबई उपनगरीय गाड्यांच्या वेळापत्रकात महत्वाचे बदल करण्याचा निर्णय घेतलाय। त्यानुसार 1 ऑक्टोबरपासून लोकलचं नवीन वेळापत्रक लागू करण्यात येणार आहे। त्यानुसार पश्चिम रेल्वेवर अतिरिक्त 12 नॉन AC आणि 31 वातानुकूलित सेवा सुरू केल्या जाणार आहेत। सकाळी आणि संध्याकाळी एसी लोकलमध्ये होणारी गर्दी लक्षात घेऊन पश्चिम रेल्वेनं नव्या वेळापत्रकात अतिरिक्त 31 फेऱ्या वाढवलेल्या आहेत। शिवाय 50 लोकल फेऱ्यांचा विस्तार देखील केला जाणार आहे। त्यामुळे पश्चिम रेल्वे मार्गावरील प्रवाशांना आता मोठा दिलासा मिळणार आहे। आजपासून मुंबई आणि गांधीनगर दरम्यान वंदे भारत एक्सप्रेस धावणार आहे। मेक इन इंडिया अंतर्गत ही एक्सप्रेस तयार करण्यात आलेली आहे। पंतप्रधान नरेंद्र मोदी गांधीनगर रेल्वे स्थानकात 10:30 या गाडीला हिरवा कंदील दाखवणार आहे। ही एक्सप्रेस उद्यापासून नियमितपणे प्रवाशांच्या सेवेमध्ये येणार आहे। मुंबई ते गांधीनगर अंतर ही रेल्वे 6 तास 20 मिनिटात पार करेल। रविवार वगळता उर्वरित 6 दिवस ही गाडी प्रवाशांच्या सेवेत उपलब्ध असणार आहे। मुंबई महापालिकेचे कर्मचारी, महापालिकेचे शिक्षक आणि बेस्टचे कर्मचारी यांना दिवाळी बोनस जाहीर करण्यात आलेला आहे। या सर्व कर्मचाऱ्यांना 22,500 रुपये तर आरोग्य सेविकांना 1 पगार दिवाळी बोनस म्हणून दिला जाणार आहे। राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुरुवारी याची घोषणा केली।
मुंबई महापालिकेतील चतुर्थ श्रेणी कर्मचारी तसंच अनुदानित शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बोनसबाबत मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री राज्य अतिथिगृह इथे गुरुवारी बैठक झाली। या बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांच्या दिवाळी बोनसचा निर्णय घेण्यात आलाय। माननीय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी एक ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे। सर्व मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना 22,500 हा बोनस आज त्यांनी मान्य केलेला आहे। आणि ज्या अनुदानित शाळांचे आपले शिक्षक आहेत त्यांना ह्यापूर्वी 50% बोनस सानुग्रह अनुदान देण्यात येत होतं, परंतु किरण पावसकरजी यांनी विनंती केली की सर्व अनुदानित शाळेच्या शिक्षकांना हा 50% सानुग्रह अनुदान या बोनस न देण्यापेक्षा त्यांना 100% द्यायला पाहिजे, आणि ती विनंती आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मान्य केलेली आहे। दरम्यान पालिका कर्मचाऱ्यांना बोनस जाहीर केल्यानंतर कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत आनंद व्यक्त केलाय। यामुळे पालिका कर्मचाऱ्यांची आता दिवाळी गोड होणार आहे। दुकानं आणि आस्थापनांवर मराठी भाषेत नामफलक बसवण्यासाठी चौथ्यांदा दिलेली मुदतवाढ आज संपते। मराठी फलक नसलेल्या दुकानांवर कारवाई करण्याची तयारी मुंबई महानगरपालिकेनं सुरू केलेली आहे, तर दुसरीकडे दुकानदारांनी याविरोधात सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे। या प्रकरणाची सुनावणी आज होणार आहे। मुंबईमध्ये 5,00,000 दुकानं आणि आस्थापनं असून 5,00,000 दुकानांपैकी सुमारे 2,00,000 म्हणजेच 40% दुकानांनी मराठी नामफलक बसवण्याच्या आदेशांची अंमलबजावणी केलेली आहे, तर 3,00,000 दुकानांनी अद्याप मराठी फलक लावलेलेच नाहीत। आणि आता सर्व महत्त्वाच्या बातम्या पाहूयात वेगवान स्वरूपात। अनिल देशमुखांना जामीन मिळणार की जेलमध्येच राहणार हे आज स्पष्ट होणार आहे। आर्थिक गैरव्यवहाराच्या आरोपांतर्गत अटकेत असलेले माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या जामीन अर्जावरील निर्णय उच्च न्यायालयानं काल राखून ठेवला। सर्वोच्च न्यायालयानं फटकारल्यानंतर 2 दिवसात सुनावणी पूर्ण करून उच्च न्यायालयाच्या एकलपीठानं याचिकेवरील निर्णय राखून ठेवला। लवकरच मुंबई निवडणुका होणार आहेत। या पालिका निवडणुकांसाठी मराठी मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न भाजपनं केलाय। गरब्याच्या निमित्तानं भाजपनं मराठी कार्ड खेळलेलं आहे। जागर मराठी मनाचा म्हणत मराठी मतदारांना साथ घालण्याचा प्रयत्न केलेला आहे। मुंबई भाजपनं आयोजित केलेल्या गरब्यामध्ये मराठी वेशभूषेला प्राधान्य देण्यात आलं असून मराठी वेशभूषा करणाऱ्यांना पारितोषिक देखील वाटण्यात येणार आहे। दसरा मेळावा यशस्वी करण्यासाठी शिवसेना आणि शिंदे गटाची जय्यत तयारी सुरू आहे। शिंदे गटानं आधी 2 पोस्टर जाहीर केले, यानंतर आता शिंदे गटानं दसरा मेळाव्याचा टीझर देखील रिलीज केलाय। एकलव्य एकनाथ अशा आशयाचा हा टीझर आहे। ठाकरे गटाकडून देखील दसरा मेळाव्यासाठी पोस्टर जारी करण्यात आलेला आहे। काळ कसोटीचा आहे, पण काळाला सांगा हा वारसा संघर्षाचा आहे अशा पद्धतीचं पोस्टर मातोश्रीच्या रिंगणात लावण्यात आलेलं आहे। वाजत गाजत गुलाल उधळत शिस्तीनं या चला शिवतीर्थावर असा एल्गार उद्धव ठाकरे यांनी केलाय। सत्तेसाठी काय पण ही भूमिका भाजपची आहे असं म्हणत अनंत गीते यांनी भाजपवर निशाणा साधला। शिवसेना संपवण्यासाठी काही जण प्रयत्न करतायत, मात्र शिवसेना कधीही संपणार नाही असं वक्तव्य गीते यांनी केलंय। विनायक राऊतांना कोणी कवडीची किंमत देत नाही, भास्कर जाधव यांना नेतेपद देऊन गद्दाराची कीड वाढत आहे आणि शिवसेना फुटू नये याचा मी शेवटपर्यंत प्रयत्न केला, उद्धवजींना याची कल्पना असल्याचं रामदास कदम यांनी म्हटलंय। राज्य सरकारनं अतिवृष्टीच्या निकषात न बसणाऱ्या 6,00,000 शेतकऱ्यांना 755 कोटींची मदत मंजूर केलेली आहे। मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा महत्वाचा निर्णय झाला। मुंबईतील झोपडपट्टी भागात लवकरच कंटेनर अंगणवाड्या सुरू करण्यात येणार आहेत, पालकमंत्री मंगल प्रभात लोढांनी ही माहिती दिली। दरम्यान 4,800 अंगणवाडी दत्तक घेण्याचं आवाहन त्यांनी दानशूर मुंबईकरांना केलेलं आहे, याला चांगला प्रतिसाद मिळतोय। म्हाडा सोडतीत विजेत्यांना घराचा प्रत्यक्ष ताबा मिळेपर्यंत अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं, आता ही अडचण कमी होणार आहे कारण आता विजेत्यांना अवघ्या 15 दिवसात घराचा ताबा मिळणार आहे। यशस्वी अर्जदारानं पूर्ण रक्कम भरल्यानंतर त्याचवेळी ई रजिस्ट्रेशन करण्यात येणार आहे। पुण्यातल्या चांदणी चौकातील जुना पूल पाडण्याबाबत पूर्वतयारी अंतिम टप्प्यात आहे। 2 ऑक्टोबरला इथला जुना पूल पाडण्यात येणार असून यासाठी वाहतूक व्यवस्थेमध्ये बदल करण्यात आलेले आहेत। जेजुरीमध्ये काल संध्याकाळी जोरदार पावसानं हजेरी लावली। अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची धांदल उडाली होती। पावसाचा जोर इतका होता की जेजुरी गडाच्या पायऱ्यांना धबधब्याचं स्वरूप आल्याचं पाहायला मिळालं, तर अनेक बाजारपेठेत पाणी देखील शिरलं होतं।
नाशिक मध्ये पावसाने हजेरी लावली। अचानक आलेल्या पावसामुळे अनेकांची तारांबळ उडाली तर ऐन नवरात्रोत्सवात गरब्याचा आनंद लुटण्यासाठी आलेल्या तरुणाईच्या आनंदावर विरजण पडलं। पुण्यात मुसळधार पाऊस झाला। कर्वे मार्गावर गरवारे कॉलेज ते डेक्कन कॉर्नर दरम्यान गुडघाभर पाणी साचलं। अनेक ठिकाणी पाणी साचल्याने जनजीवन विस्कळीत झालं। महाराष्ट्रातून 5 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबर दरम्यान मान्सून माघारी फिरणार असल्याची माहिती हवामान विभागाने दिली आहे। राजधानी दिल्लीसह जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, पश्चिम उत्तर प्रदेश, राजस्थान आणि हरियाणासह संपूर्ण पंजाब आणि चंदीगडमधून मान्सून माघारी फिरलाय। लवकरच मुंबईमध्ये ई बाईक सेवा सुरू होणार आहे अशी घोषणा बेस्टकडून करण्यात आली आहे। यामुळे आता बसमधून उतरणारे प्रवासी ई बाईक सेवेचा वापर करू शकतात। ऑक्टोबरमध्ये 180 बस थांब्यांवर व्यावसायिक तसंच निवासी भागात 1000 ई बाईक तैनात केल्या जाणार आहेत। मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर केबल स्ट्रेट ब्रिज बांधण्यात येणार आहे। हा ब्रिज भारतातील सर्वात उंच केबल स्ट्रेट रोड ब्रिज असेल। या केबल स्ट्रेट रोड ब्रिजमुळे या दोन शहरांमधील अंतर 6 किलोमीटरनं कमी होणार आहे। त्यामुळे प्रवाशांचा 25 मिनिटं वेळ वाचणार आहे। ठाण्याजवळील दिवा शहरात मुलं चोरण्याच्या संशयातून एकाला जबर मारहाण झाली। मारहाणीचा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल झाला असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे। नवी मुंबईत पैसे न दिल्यानं एकाला जबर मारहाण करण्यात आली आहे। 4 जणांनी एकाला मारहाण केली आहे। हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय। आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय। चन्नी रोड स्टेशन जवळ असणाऱ्या महर्षी कर्वे मार्गावर गेल्या काही आठवड्यांमध्ये सुमारे 32 अनधिकृत झोपड्या हटवण्यात आलेल्या आहेत। झोपड्यांमुळे पादचाऱ्यांना चालण्यास अडथळा येत होता, ज्यामुळे अपघाताची संभाव्यता वाढण्यासोबतच वाहतुकीला देखील अडथळा येत होता। ही बाब लक्षात घेऊन तसंच याबाबत प्राप्त झालेल्या तक्रारीनंतर ही कारवाई करण्यात आली आहे। भिवंडीमध्ये जलवाहिनीच्या चेंबरमध्ये पडून एका मुलाचा मृत्यू झाला। पतंग उडवण्याच्या नादात तो उघड्या चेंबरमध्ये पडला। स्थानिकांनी बाहेर काढून त्याला तात्काळ रुग्णालयामध्ये नेलं, मात्र तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता। मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या युनिट 6 मोबाईल चोर टोळीचा पर्दाफाश केला। कारवाईमध्ये 650 चोरीचे मोबाईल हस्तगत करण्यात आले असून तक्रारदारांना मोबाईल परत करण्यात आलेले आहेत। मोबाईलचा ईएमआय नंबर बदलून ते बांगलादेशमध्ये मोबाईलची विक्री करत होते। नाशिकच्या सप्तशृंगी गडावर बोकड बळीची प्रथा पुन्हा एकदा सुरू करण्यासाठी उच्च न्यायालयानं परवानगी दिलेली आहे। त्यामुळे येत्या दसऱ्याच्या मुहूर्तापासून बोकड बळीची प्रथा पुन्हा सुरू होणार आहे। नवरात्रोत्सवादरम्यान तुळजाभवानी मंदिराच्या महाद्वारावर विविध देखावे सादर करण्यात येत आहेत। आझादी का अमृत महोत्सव हा देखावा सादर करण्यात आला। यामध्ये देशातील महापुरुषांच्या प्रतिमा फुलांच्या रूपात सादर करण्यात आलेल्या आहेत। हा देखावा तुळजाभवानी दर्शनासाठी आलेल्या भाविकांचं लक्ष वेधून घेतोय। नवरात्र उत्सवात राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे आणि खासदार रक्षा खडसे यांनी कुलस्वामिनी माळसादेवी यांची विधिवत पूजा करून आरती केली। कोल्हापूरच्या श्री अंबाबाईची मदुराई मीनाक्षी रूपात पूजा मांडण्यात आली। देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी सलग चौथ्या दिवशी गर्दी केली आहे। विराटच्या जीवदानी मंदिरात नवरात्रोत्सवात विशेष व्यवस्था करण्यात आली आहे। सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सीसीटीव्ही 100 अधिक सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आलेले आहेत। तसंच भाविकांना दर्शनासाठी अडचण होऊ नये म्हणून विवा कॉलेजचे एनएसएस एनसीसी याचे स्वयंसेवक कार्यरत आहेत। नवरात्रीच्या चौथ्या माळेला विठ्ठल आणि रुक्मिणीला विशेष पोशाख करण्यात आला। रुक्मिणीला सरस्वतीच्या रूपात पूजा बांधण्यात आली। विठू रखमाईचं रूप पाहण्यासाठी महाराष्ट्रासह परराज्यातील भाविकांनी गर्दी केली। कोल्हापूरच्या ज्योतिबा मंदिरात नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय। मोठ्या संख्येनं भाविक दर्शनासाठी मंदिरात आले असून ज्योतिबाच्या नावानं चांग भलं या जयघोषानं मंदिर परिसर दणाणून निघालाय। छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष असणारा प्रतापगड किल्ला 362 मशालींच्या प्रकाशानं उजळून निघालेला आहे। या गडावरील भवानी मातेच्या मंदिराला 362 वर्ष पूर्ण झाल्यानं हा महोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आलाय। ढोल ताशांचा गजर, तोफेच्या सलामीनं संपूर्ण गड परिसर दणाणून गेला होता आणि यावेळी फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात आली। संपूर्ण मुंबई शहरात नवरात्रीचा जल्लोष सुरू आहे। मुंबईच्या बोरिवली परिसरात भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांच्या रायगड प्रतिष्ठानकडून रंगरास गरबा महोत्सव आयोजित करण्यात आलाय। या गरब्याला प्रसिद्ध गायक सोनू निगम उपस्थित होता। त्यानं यावेळी गायलेल्या गाण्यांवर रसिक थिरकले।
खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन तर्फे आयोजित केलेल्या रासरंग या कार्यक्रमात तरुणाईमध्ये उत्साह पाहायला मिळाला। इथे एक अतरंगी कलाकार आला होता, तब्बल 10 किलो वजनाचा ड्रेस घालून तो गरबा करत होता। पायाला दुखापत झाली असून देखील तो मनसोक्त गरब्याचा आनंद लुटत होता। जम्मू काश्मीरमधील शोपियान आणि बारामुल्ला इथे रात्री उशिरा सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू झालेली आहे। शोपियान जिल्ह्यातील चित्रगाममध्ये सुरक्षा दलांनी संपूर्ण परिसराला वेढा घातलाय, तर बारामुल्लातील विद्दीपोरा पाटण भागातील चकमकीमध्ये 2 दहशतवाद्यांना कंठस्नान घातल्याची माहिती मिळते। राजस्थानच्या मुख्यमंत्री पदावरून काँग्रेस आमदारांनी केलेल्या बंडानंतर मुख्यमंत्री अशोक गहलोत यांनी दिल्लीमध्ये काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांची भेट घेतली। या भेटीनंतर काँग्रेस अध्यक्ष पदाची निवडणूक लढणार नसल्याचं गहलोत यांनी स्पष्ट केलं। राजस्थानमधील काँग्रेस नेत्यांनी पक्षांतर्गत विषयावर भाषणबाजी करू नये, काँग्रेस हायकमांडनं सर्व नेत्यांना या सूचना केलेल्या आहेत। गाझियाबादमधील विजयनगरमधील एका इमारतीमध्ये 2 गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाली, पोलिसांसमोर देखील या दोन्ही गटांमध्ये राडा झाला। या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय। मध्य प्रदेशातील बांधवगड फॉरेस्ट रिझर्वमध्ये उत्खनन करण्यात आलं। उत्खननादरम्यान 9व्या शतकातील प्राचीन शिवलिंग, भगवान विष्णूंची मूर्ती, 26 मंदिरं आणि 26 गुहा आढळलेल्या आहेत। गेल्या 85 वर्षांपासून हे उत्खनन सुरू होतं। गुजरातच्या गांधीनगरमध्ये बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांकडून एका मुस्लिम युवकाला मारहाण करण्यात आली। इथे गरब्यादरम्यान तपासणी सुरू असताना इथे काही मुस्लिम युवक आले, या युवकांनी डोक्यावर टिळा लावण्यास नकार दिला आणि या वादातून मग सर्व मुस्लिम युवकांना बजरंग दल कार्यकर्त्यांनी मारहाण केली। या प्रकरणी अद्याप पोलिसात गुन्हा दाखल झालेला नाही। कोरोनाची साथ पूर्णपणे गेली नसली तरी त्याचा शेवट दृष्टीपथात असल्याचं जागतिक आरोग्य संघटनेचे संचालक डॉक्टर टेड्रोस यांनी सांगितलं। सगळेजण सुरक्षित असतील तरच प्रत्येकजण सुरक्षित राहील, हे या कठीण काळातून आपण शिकल्याचं देखील ते म्हटले। हिवाळ्याच्या काळात इन्फ्लुएन्झाचं प्रमाण वाढण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे। मालवाहू वाहतुकीसाठी कोलंबिया आणि व्हेनेझुएलाच्या देशांची सामायिक सीमा पुन्हा उघडण्यात आलेली आहे, त्यामुळे या प्रदेशात व्यापार पुन्हा सुरू होईल। हा निर्णय खूप सकारात्मक आहे अशी आशा सीमेवरील नागरिकांनी व्यक्त केली आहे। 6 महिने रशियाच्या ताब्यात असलेलं इझियम शहर युक्रेननं ताब्यात घेतलंय। रविवारी या भागात मोठ्या प्रमाणात मानवतावादी मदत पोहोचवण्यात आली। इझियम शहर अजूनही वीज, गॅस आणि पाण्याविना आहे, मात्र शहरात मोबाईल कम्युनिकेशनची यंत्रणा आधीच उभारण्यात आलेली आहे। औषधं, डिटर्जंट्स आणि ब्रेड या शहरातील सर्वात मोठ्या गरजा असल्याचं इथल्या नागरिकांनी सांगितलं। इझियममध्ये युद्धाच्या खुणा सर्वत्र दिसतायत। थंडीचा मोसम सुरू असल्यानं पडझड झालेल्या घरांमध्ये राहणं नागरिकांना कठीण जात आहे। 6 महिने नागरिकांनी भयानक अनुभव सहन केलेत। शहरात मार्चपासून गॅस, वीज, पाणी पुरवठा देखील नाहीये। थंडीपासून बचाव करण्यासाठी शेकोटी पेटवण्यासाठी लाकूड देखील नाही अशी परिस्थिती इझियममध्ये आहे। यावर्षीच्या मिलान फॅशन वीकमध्ये युक्रेन नागरिकांना पाठिंबा दर्शवण्यासाठी काही कलेक्शन समर्पित करण्यात आले। फॅशन फॉर युक्रेन या कलेक्शनमध्ये डिझायनर इनहा यांनी युक्रेन परंपरेच्या भरतकामाचा समावेश केला होता। सिरियामध्ये देशातून स्थलांतरितांना घेऊन जाणारी बोट बुडाल्यानं मृत्यू झालेल्या 77 लोकांपैकी एकावर लेबनॉनच्या नाहर अल बारेड पॅलेस्टिनी कॅम्प येथे अंत्यसंस्कार करण्यात आले। लेबनीज, सिरियन आणि पॅलेस्टिनी समुद्री मार्गे संकटग्रस्त लेबनॉनमधून पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना ही घटना घडली। निवृत्त लेबनीज सैन्याच्या शेकडो सैनिकांनी सोमवारी त्यांच्या मासिक सेवानिवृत्ती वेतनात वाढ करण्याच्या मागणीसाठी डाऊनटाऊन बेरूतमधील संसदेजवळ पोलिसांचा घेरा तोडला। देशाच्या विधिमंडळाचं रक्षण करणारे दिग्गज अधिकारी आणि लेबनीज सुरक्षा दलांमध्ये वादग्रस्त काटकसरीच्या अर्थसंकल्पावर मतदान करण्यासाठी खासदार भेटले तेव्हाच हाणामारी झाली। अहमदाबादेत 36व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांना सुरुवात झाली। पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन झालं। 2015 नंतर पहिल्यांदाच या राष्ट्रीय स्पर्धा होत आहेत। सध्या देशभरात नवरात्रीचा उत्सव उत्साहात साजरा होतोय। भारताचा स्टार भालाफेकपटू नीरज चोप्राचा चाहत्यांसोबतचा गरबा खेळतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय। नीरजनं गुजरातच्या बडोदा येथे गरब्याचा आनंद लुटलाय। या व्हिडिओला सोशल मीडियावर मोठी पसंती मिळते। भारतीय क्रिकेट संघाला T20 विश्वचषकाआधी खूप मोठा झटका बसलाय। संघातील प्रमुख जलद गोलंदाज जसप्रीत बुमरा दुखापतीमुळे संघातून बाहेर झालाय। जसप्रीत हा पाठीच्या दुखण्यामुळे खेळू शकणार नाहीये।
फिफा अंडर 17 महिला विश्वचषक इंडिया येत्या 11 ते 30 ऑक्टोबर दरम्यान होणार आहे। भुवनेश्वर, गोवा आणि महाराष्ट्रातील नवी मुंबई अशा 3 शहरात याचं आयोजन करण्यात आलंय। आयुष्मान खुरानानं त्याच्या मानधनात बदल केलेला आहे। आयुष्माननं त्याचं मानधन 25 कोटींवरून 15 कोटी रुपये केलंय। त्याच्या अनेक आणि चंदीगड करे आशिकी या चित्रपटांना मिळालेल्या अपयशानंतर त्यानं हा निर्णय घेतलाय। अभिनेता महेश बाबू यांची आई इंदिरा देवी यांचं निधन झालं। हैदराबाद मधील एआयजी रुग्णालयामध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला। बॉलिवूडमधील बहुचर्चित कपल म्हणजे शाहिद कपूर आणि मीरा राजपूत। शाहिद आता आपल्या कुटुंबासह वरळीतील नव्या घरामध्ये राहण्यासाठी गेलाय। शाहिदनं मुंबईमधील वरळी परिसरात 58 कोटींचं घर विकत घेतलंय। आणि आता बातमी कोल्हापूरमधून। कोल्हापूरच्या श्री अंबाबाईची मदुराई मीनाक्षी रूपात पूजा मांडण्यात आली। देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी सलग चौथ्या दिवशी गर्दी केली आहे। करवीर निवासिनी श्री अंबाबाई मदुराई निवासिनी मीनाक्षी या रूपामध्ये सजलेली आहे। भारतामध्ये पार्वतीच्या 3 सौंदर्यवती अवतारांचं वर्णन केलं जातं। मीनाक्षीची उजव्या हातामध्ये पुष्पगुच्छ, त्यावरती पोपट, डावा हात गजहस्त मुद्रेमध्ये अशा प्रकारची सुंदर मूर्ती विराजमान आहे। अशा या मधुरेश्वरीच्या नयन मनोहर रूपामध्ये सजलेली करवीर निवासिनीची आजची अलंकार पूजा साकारण्यात आली आहे। महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी देवीची अलंकार पूजा करण्यात आली। मंदिरात रथ अलंकार पूजा बांधण्यात आली होती। यानिमित्त मंदिराचा गाभारा आकर्षक फुलांनी सजवण्यात आला। देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती। तिकडे बीडच्या परळीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या दांडिया महोत्सवामध्ये पंकजा मुंडे यांनी झिंगाट गाण्यावर डान्स केलाय। तरुणाईचा हट्ट आणि उत्सवाचं वातावरण पाहून पंकजा मुंडे यांनी देखील आपला मोह त्यांना आवडता आला नाही। नवरात्र उत्सवानिमित्त पंकजा मुंडे सध्या परळीमध्ये ठाण मांडून आहेत। विविध ठिकाणी आयोजित केलेल्या दांडिया उत्सवास त्या भेटी देत आहेत आणि त्या परळी शहरातील विद्यानगर भागात सार्वजनिक दुर्गोत्सव आणि दांडिया उत्सव समितीनं आयोजित केलेल्या महोत्सवात त्यांनी हजेरी लावली होती। यासोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची। मात्र ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा न्यूज 18 लोकमत।